पूजा पाटील आपलं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. सो SP एज्युकेशन मध्ये पुन्हा एकदा आपण एक नवीन गोष्ट शिकणार आहोत. कालची व्हिडिओ पाहून लोकांचा प्रतिसाद खूप चांगला होता, त्यासाठी मनपूर्वक ते सर्वांचे आभार मानते. लाईक आणि सबस्क्राईब केल्याबद्दल सुद्धा थँक्यू सो मच. सो फर्स्ट ऑफ ऑल, लोकांच्या खूप कमेंट आल्यात मला पर्सनली आणि खूप क्वेश्चन्स आहेत. तर मला खरंच खूप आवडेल तुमच्या सर्वांची प्रश्नांची उत्तरं द्यायला. तर आज आपण एका प्रश्नाचं उत्तर नक्की सोडवूया, कारण तो प्रश्न फार महत्त्वाचा आहे. आणि काय म्हणूया, की हा खरंच प्रत्येकाच्या मनामनामध्ये हा प्रश्न असेल. जर तुम्ही आज गरोदर असाल किंवा प्रेग्नेंट असाल किंवा तुम्ही विचार करत असाल की बाबा आपल्याला फ्युचर प्लॅनिंग करायचं आहे, तर अशा सर्व गोष्टींचा जर तुम्ही विचार करत असाल तर हे तुम्हाला नक्कीच उपयोगाचे ठरणार आहे. कारण वन ऑफ माय फ्रेंड आस्क्ड मी, ओके, हर नेम इज विनुता, राईट? सो तिने हे क्वेश्चन मला केला की तू काल जो काढा दाखवला तो फार चांगला आहे, पण माझी आता प्रेग्नेन्सीचे ड्युरेशन चालू आहे. तर मग अशा वेळेला किंवा डिलिव्हरीच्या वेळेला किंवा प्रेग्नेन्सीच्या वेळेला कुठल्या प्रकारचा काढा मी घेऊ? तर काल जो काढा मी केला आहे तो काढा तुम्ही घेऊ शकता. फक्त त्यामध्ये गरम असलेल्या गोष्टी ज्या असतील, गरम म्हणजे तर काय आले त्याच्यामध्ये, काळी मिरी, ब्लॅक पेपर जे आपण म्हणतो, ती आली गरम. परत ओवा आला गरम. ओवा काढून टाका, घेऊच नका तुम्ही. पण जर तुम्हाला पोटाचे आजार होत असतील, बऱ्याचदा गॅसेसचे प्रॉब्लेम्स खूप होतात, तर किंचितसा ओवा टाका. मी म्हणत नाही की फार टाका करून, ठीक आहे. आणि सॉरी, दुसरी गोष्ट म्हणजे काळी मिरी, लवंग वगैरे आपण टाकतो त्याचं प्रमाण कमी करा. दालचिनीचं एकच हे करा. आल्याचा जो तुकडा आपण टाकतोय ना, जर आपण 50 ग्रॅम टाकत असू ना, तर तो तुम्ही 10 ग्रॅम टाका. अगदी थोड्याशा प्रमाणात टाका. ज्येष्ठमधाचं प्रमाण त्याच्यात वाढवा, ओके. परत अजून एखादी गोष्ट असेल त्याच्यामध्ये जिथे तुम्हाला वाटते की बाबा गरम आहे, काही लोक लसूण पण टाकतात. म्हणजे त्यांना लसूण इतका आवडतो की काही विचारू नका. म्हणजे डायबेटिक पेशंट किंवा शुगर याचे जे पेशंट असतात ते मोस्टली सकाळी उठून कच्चा लसूण चावून खातात, त्याच्यामुळे त्यांना सवय झालेली असते. सो जैनांसाठी हा उपाय चांगला नाही, आणि ते लोक कांदा आणि लसूण खात नाही. पण तरी सुद्धा ह्याचे औषधी गुणधर्म खूप आहेत. पण बॅक टू द टॉपिक, डिलेव्हरीबद्दल आणि प्रेग्नन्सीमध्ये जर तुम्हाला कोल्ड अँड कफचा त्रास होत असेल, सर्दी आणि खोकल्याचा त्रास होत असेल, तर तुम्ही कशा प्रकारे काढा बनवू शकता? तर काल जो आपण काढा केलेला त्यातले गरम पदार्थ जे आहेत, त्यातले काळी मिरी, ब्लॅक पेपर, सिनेमन, दालचिनी, त्याच्यानंतर आपलं होतं जिंजर, अद्रक म्हणतो आपण त्याला, किंवा आलं म्हणतो आपण त्याला. तर ते तुम्ही प्रमाण जे आहे ना, जर आपण 50 ग्रॅम घेत असू तर त्याचं 10 ग्रॅम टाका तुम्ही. म्हणजे अक्षरशः त्याला मिनिमल करून टाका. म्हणजे 4 पार्ट्स असतील एखाद्या गोष्टीचं, तर तुम्हाला 1/4 पार्ट त्याचा फक्त त्याच्यामध्ये ऍड करायचा. दॅट्स इट, नथिंग एल्स. तो सेम उकळवायचा वगैरे वगैरे आणि थोडं थंड करून प्या जरा. आणि त्याच्यामध्ये गुळाचं प्रमाण वाढवा किंवा ज्येष्ठमधाचं प्रमाण वाढवा, थोडा गोडसट करा, असं काहीतरी करू शकता, ओके. आणि अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत की काढाच कशाला, कारण बऱ्याच जणांना काढा म्हटलं तर नाक मुरडतात, ओके. नाक मुरडतात की काल एवढं की मी एकटीनेच तो काढा प्यायले असेल, बाकी कोणीही तो काढा प्यायला नाही. पण काढा अतिशय उत्तम अप्रतिम झाला होता आणि गोड झालेला मुळात तो. पण माझ्यावर कोणी विश्वासच ठेवेना. पण जोक्स अपार्ट, तो काढा मी स्वतः घ्यायले कारण मला खरंच गरज होती. कारण माझा आवाज तुम्हाला कळत असेल की मला सुद्धा खोकला झाला आहे, म्हणून मी ती खास करून व्हिडिओ बनवली होती की जेणेकरून मी स्वतःवरती जो प्रयोग करत आहे तो प्रयोग तुम्ही स्वतःवरही करू शकता. त्याच्यातून तुम्हालाही नॉलेज मिळेल आणि तुम्हालाच फायदा होईल या गोष्टीचा, ओके. सो दुसरी गोष्ट जी आहे ह्याच्यासोबत तुम्ही जी करू शकता, जी आहे की टर्मरिक मिल्क, हळदीचं दूध सगळेच पितात, ते तुम्ही पिऊ शकता. आता ज्यांची कफ प्रकृती आहे त्यांनी हळदीचं दूध पिणं अवॉइड करा, मी असं म्हणेन. कारण बऱ्याचदा काय होईल की ते दूध प्यायल्यानंतर तुमचा लठ्ठपणा वाढेल किंवा तुम्हाला कफाचा प्रॉब्लेम अजून होईल. तर ह्या गोष्टी अवॉइड करा. आपण ओवा जो आहे तो काढ्यामध्ये गरम करून ते पाणी आपण कोमट करून पिऊ शकतो. तुम्ही मिठाच्या गुळण्या घेऊ शकता. सकाळी उठल्यानंतर मीठ घेऊन करून तुम्ही गुळण्या घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही काय करू शकता, आपला जे आळ्याचा रस जो करतो, जिंजरचा रस म्हणेन मी, ज्यूस म्हणेन, किंवा आपण अद्रक का ज्यूस बोलूया, याच्यामध्ये थोडंसं मध मध टाकून, मध म्हणजे हनी, आणि मग ते चाटा की छान वाटेल तुम्हाला. अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत त्याच्यामध्ये करण्यासारख्या. त्या आहेत की तुम्ही फ्लेक्सीड्स, आळशी जे म्हणतो आपण त्याला, ते तुम्ही लाईम ज्यूस म्हणजे लिंबाचा थोडासा ज्यूस घ्या आणि मध टाका.
तुम्हाला खायला जरा बरं वाटेल. ओके, बेसिल वॉटर तुम्ही घेऊ शकता. म्हणजे इन शॉर्ट तुळस जी म्हणतो, कृष्ण तुळस म्हणतो किंवा कुठल्याही प्रकारची तुळस तुमच्याजवळ असेल ती तुळस घ्या. तुळशीची पानं नुसती जरी खाल्ली तरी उपयोगाला येतात. पण जर तुम्ही तुळशीचे ड्रॉप वगैरे टाकत असाल तर त्याच्यापेक्षा मी म्हणेन की तुम्ही घरातल्या घरात जर तुळस असेल तर का नाही त्याची पानं तुम्ही खाऊ शकत. खा ना ती पानं, चांगली वाटतील की तुम्हाला, तुमचे ऑक्सिजन लेवल वाढेल. आणि हे सगळे उपाय जर झाले ते तुम्हाला कफ आणि कोल्ड पासून दूर ठेवतील. जर तुम्ही प्रेग्नंट असाल, डिलिव्हरी झालेली असेल तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला उपयोगाच्या ठरणार आहेत. कालच्या काढ्यासोबत मी तुम्हाला पुन्हा एकदा रिपीट करते, तुम्ही हळदीचं दूध पिऊ शकता, अजवाईनचं पाणी म्हणजे तुम्ही ओवा गरम करून कोमट करून ते पिऊ शकता, गार्गल करा ना मिठाच्या पाण्याने, ते करू शकता तुम्ही. हनी, मध आणि आळ्याचा रस हे एकत्र घेऊन खाऊ शकता, किंवा लिंबाचा रस, फ्लेक्स सीड्स म्हणजे आळशी आणि मध हे एकत्र करून तुम्ही पिऊ शकता. त्याच्यासोबतच तुम्ही तुळशीचं पाणी तुम्ही पिऊ शकता किंवा तुळस तुम्ही अख्खी खाऊ शकता. ओके, तुम्ही स्वतःला ह्या दिवसांमध्ये जितकं जास्त पाणी प्याल, माझे ते दिवस नाहीयेत पण तरी सुद्धा आय ऑलवेज रिफिल दिस वॉटर आफ्टर एव्हरी आवर. तासाला जर मी ही बॉटल बदलत असेल, किती प्रमाण काय प्रमाण नो केअर्स, मी मोर दॅन 3 लिटर्स पण कदाचित पित असेल आणि तेवढ्या वेळा मी जातही असेल. पण जेवढं तुम्ही आता उन्हाळ्याचा दिवस चालू आहे तर या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जितकं तुम्ही पाणी प्याल तितकं तुमच्यासाठी चांगलं राहील. न्यूट्रिशनल फूड जेवढं तुम्ही खाल, म्हणजे काय म्हणूया, पालेभाज्या, फळभाज्या, जे कोणी गोष्टी असतील, जेवढं तुम्ही न्यूट्रिएंट स्वतःला देत राहाल, ड्रायफ्रुट्स म्हणा, तेवढं तुमच्या शरीरासाठी चांगलं राहील आणि त्या बाळासाठी सुद्धा चांगलं राहील. जेवढं तुम्ही रेस्ट करू शकाल तेवढी रेस्ट करा. म्हणजे तुम्हाला जर जास्तीची झोप येत असेल तर वाईट वाटून घेऊ नका, स्वतःला पॅन्डा समजू नका किंवा अस्वल समजू नका की बाबा मी खूप जास्त झोपते वगैरे वगैरे. सो असं कधीही समजू नका. त्यामुळे ऑलवेज रिमेंबर की प्रेग्नन्सीमध्ये तुम्हाला स्वतःची काळजी घ्यायची असेल तर गरम पदार्थ शक्यतो टाळा, गरम मसाले टाळा आणि जितकं जास्त स्वतःला हायड्रेटेड पाणी पिता येईल, काही गोष्टी करता येईल त्या तुम्ही करा. अजून एक गोष्ट मी सांगू इच्छिते, तुम्ही जर सकाळी उठून, म्हणजे बऱ्याच जणांना कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम होतात, आता मला फक्त काढ्याचं बद्दल विचारलं तर मी थोडं अजून ॲड ऑन करते तुमच्यासाठी. कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम प्रेग्नन्सीमध्ये फार कॉमन असतात, इवन आफ्टर डिलिव्हरी ऑल्सो. सो व्हॉट यू कॅन डू, 1 चमचाभर दूध आणि 1 चमचाभर घी, तूप, येस, असं प्या. खूप छान वाटेल. पिताना वास विचित्र येईल किंवा काय येईल मला माहित नाही, पण हे जर तुम्ही केलं तर तुमचे कॉन्स्टिपेशनचे बद्धकोष्ठता म्हणतो आपण त्याला, ते प्रॉब्लेम्स तुमचे सॉल्व्ह होतील. मग लक्षात घ्या. पुन्हा एकदा आजीबाईच्या बटव्यातून तुम्हाला एक नुसका मी सांगितलेला आहे. सो हरवलेली आपली आजीबाई आणि तोच बटवा आपण पुन्हा एकदा घेऊन आलेला आहे. असं निसर्ग उपचार एक वरदान जे आपल्यासाठी आहे, त्यातला एक क्वेश्चन जो माझ्या मैत्रिणीला पडला होता तो मी सोडवलेला आहे आणि ह्या सर्वांचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. ह्यातली कुठलीही एक पद्धत तुम्ही केली तरी तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनल जेवढं तुम्हाला प्रमोट करता येईल तेवढं तुम्ही प्रमोट करा. ॲडमिशन घ्यायचं असेल तर आपली पूजा हा कोड विसरू नका, कारण आता फक्त ना 10 जागा शिल्लक आहेत आपली पूजा कोड हा शिल्लक म्हणजे कोड यूज करण्यासाठी. अदरवाईज ॲडमिशन्स आर फुल. ओके, सो ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही माध्यमातून आपले कोर्सेस अवेलेबल आहेत. तर लवकरात लवकर ॲडमिशन घ्या. कोड आहे 50% डिस्काउंटचा लाभ घ्या. आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत तर या, शिका, मजा करूया, समर वेकेशन आनंदाने घालवूया. सो मी आता तुमची रजा घेते. धन्यवाद.